हॅलो हॅलो हॅलो. आज या ठिकाणी श्री गावदेवी भजन मंडळ आमचे सन्माननीय संजय बुवा यांच्या पूर्ण परिवाराचा हा वर्धापन दिन आहे आणि त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला मला आवर्जून निमंत्रण असते. ती सेवा करायची संधी मिळते मला, त्याबद्दल संजय बुवा त्यांच्या पूर्ण परिवाराचा मी आभारी आहे. मला तुम्ही सांगितल्याप्रमाणे माझी प्रकृती नाहीच आहे तशी येण्यासारखी कुठे. मला अजूनही 1.5 महिना 2 महिने बाहेर राहण्याला डॉक्टरनी परवानगी दिली नाही, पण शेवटी मन राहत नाही. भजन नाही तर काहीच नाही असं वाटतं आयुष्यात. त्याच्यामुळे माझ्यासोबत आज अरुणजी आहेत, प्रसिद्ध हार्मोनियम वादक गायक समीर सुरेबे, मिलिंद जीवानी, मधुर नार्वेकरजी. एक छोटासा प्रयत्न. आणि आज ज्यांना तुम्ही ज्यांचा गौरव करणार आहे त्यांचे खास मित्र आणि तुमच्या सर्वांचे गुरुवर्य ज्यांना आज तुम्ही जीवन गौरव पुरस्काराने सन्मान, त्या योग्यतेची ती व्यक्ती आहे. बाबा घरी आल्यानंतर माझी मैफिली झाली आमची, छान बसलं. तर त्यांचं दीर्घायुष्य असंच लाभो या पुरस्काराबद्दल सर्वांनी त्यांना शुभेच्छा देवा, टाळ्या वाजवून. आनंदित आहे ज्याच्या चेहऱ्यावर नेहमी आनंद असतो. बुवांना आल्याला मी संगीताना आवडणार आहे गाभून कधी परवा सांगितलं तर तोच गातो आज. राग पडती बाय काय सांगू तुझ्या, काय काय सांगू तुझ्या तुझ्या चरणाच्या सुखा. काय सांगू तुझ्या चरणाच्या सुधा. आय सांगू तुझ्या चरणाच्या सुखा. काय सांगू तुझ्या चरणाच्या सुखा, चरणाच्या सुखा. काय सांगू तुझ्या चरणाच्या सुखा, चरणाच्या सुखा. काय सांगू तुझ्या चरणाच्या सुखा.
अनुभव ठाऊका नाही तुझा अनुभव ठाऊका नाही तुझा काय सांगू तुझ्या नयनाच्या सुखा काय सांगू तुझ्या चरणाच्या सुखा काय सांगू तुझ्या चरणाच्या सुखा बोलत आहे कैसे वाटे खरे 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 अमृताचे गुण अमृताचे गुण अमृताशी अमृताचे गुण अमृताशी
तुका म्हणे आम्हा मोक्षाचा
धन्यवाद बुवा, धन्यवाद. खरं तर वन्स मोरची एक अपेक्षा आलेली आहे सगळ्यांकडनं थोडीशी